नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर यश एका नवीन व्हिडिओला। आजचा हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला 2 सबस्क्रायबर्सने सुचवलेला आहे। आजचा व्हिडिओचा टॉपिक जो आहे तो आपल्याला रोहित क्रिएशन आणि शेट माणूस क्रिएशन या दोघांनी सुचवलेला आहे। तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक असणार आहे की आय बटन मध्ये लिंक कशी द्यायची। भरपूरदा मी तुम्हाला म्हटलेलं आहे की डिस्क्रिप्शनला आणि वरती आय बटन मध्ये लिंक भेटून जाईल, तर ते कसं करायचं, वरती आय बटनला लिंक कशी द्यायची ते सगळं आज मी तुम्हाला मोबाईल मधून मराठीत सांगणार आहे। पण त्या अगोदर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल वर सेट करा, म्हणजे शेजापुढे जसाही मी कोणता व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला सर्वात अगोदर। पण हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा शेवटपर्यंत। जर तुम्ही एकही स्टेप मिस केली तर तुम्हाला जे आहे ते आय बटन ऍड करायला भरपूर सारे प्रॉब्लेम्स जाणार। आणि जर तुम्ही अजून मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला पण फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे। आणि जर तुम्हाला अजून कोणत्याही टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन कमेंट सेक्शनला तुम्ही सांगू शकतात किंवा मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकतात। चला तर मित्रांनो, सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ। तर मित्रांनो, इथे आपण आपल्या मोबाईल स्क्रीनवरती आलो आहे। मोबाईल स्क्रीनवरती आल्यानंतर तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे। क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला आहे YouTube ॲप जो आहे म्हणजे YouTubeची जी वेबसाईट आहे ती ओपन करून घ्यायची आहे। तर मी जे आहे ते YouTubeची वेबसाईट ओपन करून घेतलेली आहे। तर मित्रांनो, ओपन झाल्यानंतर तुम्हाला राईट साईडला जे 3 डॉट आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यासमोर हे जे डेस्कटॉप साईटचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे। मित्रांनो, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला झूम करायचं आहे आणि इथे कोपऱ्यामध्ये तुम्हाला जो तुमचा लोगो असते त्यावरती क्लिक करायचं आहे। त्यावरती क्लिक केल्यानंतर थोडीशी लोडिंग होणार आणि लोडिंग झाल्यानंतर इथे तुम्हाला जे युअर चॅनल हा ऑप्शन दिसते त्यावरती क्लिक करायचं आहे। त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुमचं जे आहे चॅनल ओपन होणार आहे। चॅनलचा जो डॅशबोर्ड असते तो ओपन होणार आणि ते झालं की इथे तुम्हाला कस्टमाइज चॅनलचा एक ऑप्शन दिसते त्यावरती क्लिक करायचं आहे। जसंच तुम्ही कस्टमाइज चॅनलच्या ऑप्शनवरती क्लिक करसाल तुमचं जे YT स्टुडिओ ॲप आहे ते एकदा ओपन होणार आणि त्यानंतर YT स्टुडिओ जो ब्राउझरचा असते गुगल क्रोमवर जे आपण डेस्कटॉप साईटवरून ओपन केलेलं आहे ते ओपन होऊन जाणार। ते झालं की मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, इथे झूम करायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता हे जे 2 नंबरचं ऑप्शन दिसत आहे तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे। त्यावरती क्लिक केल्यानंतर थोडीशी लोडिंग होणार आणि ते झालं की इथे तुम्हाला कोणत्या व्हिडिओमध्ये आय बटन लावायचं आहे ते इथे सिलेक्ट करायचं आहे। तर मला या व्हिडिओमध्ये आय बटन लावायचं आहे तर त्या व्हिडिओवरती मी क्लिक केलेलं आहे। त्या व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला झूम आउट करायचं आहे। झूम आउट केल्यानंतर इथे राईट साईडला तुम्ही बघू शकता तुम्हाला कार्ड्सचं ऑप्शन आलेलं आहे। तर त्या कार्ड्सच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्या कार्ड्सच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे झूम करायचं आहे। झूम केल्यानंतर इथे तुम्हाला जिथे कार्ड लावायचं आहे त्या टाइमलाईन वरती जायचं आहे। इथे तुम्ही हा जो आहे व्हिडिओ प्ले करून सुद्धा जे आहे ते बघू शकतात की तुम्हाला कार्ड पाहिजे तो कुठं पाहिजे आहे। मला जे आहे ते इथे समजा कार्ड ऍड करायचं आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे कार्डच्या समोर प्लसच्या वरती जे आहे ऑप्शन दिसत आहे त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ते झालं की इथे तुम्हाला कार्ड जो आहे तो व्हिडिओसाठी लावायचा आहे, प्लेलिस्टसाठी लावायचा आहे की चॅनलसाठी लावायचा आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे। तर मी जे कार्ड आहे तुम्हाला व्हिडिओसाठी लावून दाखवणार आहे। मी व्हिडिओवरती क्लिक केलेलं आहे आणि यामध्ये तुमच्या चॅनलवर जेवढे पण व्हिडिओज अपलोड असणार आहे ते सगळे दिसेल। किंवा जर तुम्हाला तुमच्या चॅनल व्यतिरिक्त युट्यूबवर दुसरे कोणते व्हिडिओज पाहायचे असेल जे तुम्हाला आय बटनमध्ये ऍड करायचे तर तुम्हाला एनी व्हिडिओ ऑन यूट्यूब असं सर्च करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमच्या युट्यूब व्हिडिओचं नाव जे आहे टायटल जे असते ते सिलेक्ट करून घ्यायचं। ते झालं की मित्रांनो तुम्हाला जे आहे तो व्हिडिओ जो आहे जो आय बटन मध्ये लावायचा आहे तो इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे। तर मी हा व्हिडिओ सिलेक्ट करून घेतला आहे आणि इथे आय बटन आलेला आहे। ते झालं की मित्रांनो इथे तुम्हाला सेव्हचं एक बटन दिसते त्यावरती क्लिक करायचं आहे। त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो व्हिडिओ आहे तो बरोबर सेव्ह झालेला आहे आणि त्यावर आय बटन सुद्धा लागलेलं। तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल वर सेट करा, म्हणजे शेजापुढे जसाही मी कोणता इंटरेस्टिंग व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला सर्वात अगोदर। तर भेटू एका पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र।